वैजनाथ शास्त्र्यांकडे जेव्हा आप्पासाहेब गेले तेव्हा वैजनाथ शास्त्री डेक्कन जिमखान्यावरील एका लहानशा बंगलीत राहत होते. त्यांची पत्नी शारदाबाई ह्या वारल्या असल्यामुळे त्यांना आपले पूर्वीचे विधुरावस्थेचे अनुभव पुन्हा येऊ लागले होते. जेवण खाण्याच्या अडचणींचा आणि आपल्या सर्व गोष्टींकडे स्वतःच पाहत राहण्याचा उर्फ मी चापुली शय्या पसरावी हे देवलमुनी प्रणीत शारदीय ब्रह्मवाक्यांचा अनुभव येत होता आणि त्यामुळे त्यांच्या आवडत्या ऐतिहासिक व्याकरणाच्या आणि तौलनिक भाषाशास्त्राच्या विकासांना अंतराय उत्पन्न होत होता. आप्पासाहेब डग्गे जेव्हा त्यांच्याकडे गेले तेव्हा त्यांना आपण आपली सर्व कथा कशी सांगावी आणि आपल्या अपेक्षा फोल कशा ठरल्या व आपण कोणते समाजशास्त्रीय सत्य मागत आहोत याचे त्यांना स्पष्टीकरण कसे करावे याविषयी आणि सर्व कथा किंवा रडकथा कशी सांगावी याविषयी विचारच पडला असता. पण त्यांना पुढे आढळून आले की आपली सर्व कुलकथा आणि कालिंदीचे उपाख्यान त्यास पूर्णपणे परिचित आहेत. तथापि ही परिचित असतील अशी त्यांची अपेक्षा नसल्यामुळे जेव्हा आपली भेट घेण्याचा हेतू त्यांनी पत्राने शास्त्र्यास कळवला तेव्हा त्यात त्यांनी असे लिहिले होते की जातीभेद मोडण्याचा प्रयत्न करणारा प्रत्येक मनुष्य गोत्यात येतो असे सध्याच्या हिंदू समाजाचे स्वरूप झाले आहे. तर आपल्याला काही तरुणोपाय आहे किंवा नाही या प्रश्नावर आपला विचार घेण्यासाठी आपल्याशी चर्चा करावयाची आहे, तर केव्हा यावे हे कळवण्याची कृपा करावी. याशिवाय दुसऱ्या काही जुन्या ओळखीच्या व आठवणीच्या गोष्टी लिहिल्या होत्या. वैजनाथ शास्त्र्यांकडून भेट देण्याचे उत्तर आले. त्यात त्यांनी लिहिले की घरी माझा वेळ लिहिण्यात जातो. छपराखाली जर आपण बसावयाचे असले तर लिहिण्याच्या कामासाठीच बसले पाहिजे. त्याशिवाय उघडी हवा टाकून छपराखाली बसण्याचे समर्थन होत नाही. संभाषणच करावयाचे तर ते छपराखाली का करावे. आपणास मी घरी भेट देऊ इच्छित नाही तर आपण माझ्या फिरावयास जाण्याच्या वेळेवर फिरायला येत जावे. येत्या रविवारी मी दुपारी 3 वाजता पगड्या मारुतीच्या टेकडीकडे फिरायला जाणार आहे तेव्हा तुम्हाला बरोबर घेऊन जाईन. तुम्ही माझे विद्यार्थी होता असे तुम्ही सांगता आणि एक बाई पाण्याचे मडके डोक्यावर नेत होती तिच्या मडक्याला खडा मारून भोक पाडल्याबद्दल मी तुम्हाला 4 आणे दंड करून तो त्या बाईस देवविला आणि बाकावर 3 तास उभे केले याची आठवण देता. तुम्ही अशी आगळीक केली व त्याबद्दल मी शिक्षा केली हे मला आठवते व त्या गोष्टीमुळे तुमच्या हायस्कूल सोडल्यापासूनच्या चरित्राकडे माझे लक्ष वेधले व तुमची कौटुंबिक माहिती मला पुरी आहे तर आपण अवश्य भेटायला यावे. वैजनाथ शास्त्र्यांचे पत्र आल्याप्रमाणे रविवारी आप्पासाहेब वैजनाथ शास्त्र्यांबरोबर पगड्या मारुतीकडे फिरायला गेले. जाताना डेक्कन जिमखान्याच्या बाजूला हिवतापाचा विकार आहे आणि ही घाणेरडी बाजू निवडण्याचे पहिले पाप फर्ग्युसन कॉलेजच्या आद्य संस्थापकांनी केले आहे आणि तेव्हापासून मलेरिया किती बळी घेईल कोण जाणे. आता वसले आहे ते उजाड केव्हा होईल हे सांगता येत नाही. मी येथे आलो तेव्हापासून मला मक्षकांनी चावून सोडले आहे. जुने गोवे ज्याप्रमाणे मलेरियाने उद्ध्वस्त केले त्याप्रमाणे या नवीन वसाहतीची स्थिती होईल काय अशी कल्पना माझ्या मनात वारंवार येते. फर्ग्युसन कॉलेजने एक गाढवपणा केला पण आमच्या शंकर्या भागवताला तरी काही समजायला पाहिजे होते. पण त्याने या भागाला जास्तच महत्त्व आणले. मला भेटला म्हणजे मी त्याला सांगणार आहे की तू जरी इतका शास्त्रज्ञतेचा डौल करतोस तरी त्या 16व्या शतकातील जुन्या गोव्याच्या संस्थापक फिरंग्यांपेक्षा जास्त अक्कल दाखवली नाहीस. त्यानंतर दोघेही भांडारकर इन्स्टिट्यूटकडे वळले. भांडारकरांचे स्मारक तयार करण्यात कुर्तकोटीचे अंग कितपत होते आणि कुर्तकोटींना शंकराचार्य बनवण्यामध्ये भांडारकरांचे अंग कितपत होते यावर त्यांनी भाष्य केले. आप्पासाहेब वैजनाथ शास्त्र्यांचे व्याख्यान आपली टीका न मिसळता निमूटपणे ऐकून घेत होते. त्यांना देखील अगदी एकीकडे जाईपर्यंत त्यांच्या प्रश्नाकडे वळावयास नको होते. पुढे भांडारकर इन्स्टिट्यूटच्या पिछाडीच्या डोंगरावर दोघे चढू लागले. टेकडीच्या अर्ध्या उंचीवर जाऊन वैजनाथ शास्त्री चोहोकडे पाहू लागले व आप्पासाहेबांना म्हणाले, तुमचा प्रश्न काय आहे? जातीभेद मोडू इच्छिणाऱ्या लोकांची सामाजिक निकृष्टता हेच भवितव्य आहे काय? हा माझ्या पुढील प्रश्न आहे, आप्पासाहेब उत्तरले. ते त्या वर्गाच्या उच्चस्थान साधणे संबंधाच्या प्रयत्नावर आहे. समाजाचा जो ठराविक कायदा आहे तो कायदा मोडण्याच्या भानगडीत जो पडेल त्याचे भवितव्य भर्तृहरीने पूर्वीच सांगितले आहे. जे लोक जातीभेद मोडू इच्छितात ते विनाकारण मोडू इच्छित नाहीत. त्यांना कोणता तरी नवीन वर्ग स्थापन करावयाचा असतो. विशिष्ट वर्ग तयार करण्याच्या उद्दिष्टाशिवाय जातीभेद मोडा हे सांगणारी चळवळ विधायक मुळीच नाही.
ती केवळ विघातक आहे. जे लोक निश्चित संघ स्थापनेचा विधायक कार्यक्रम आपल्यापुढे ठेवणार नाहीत त्यांच्या आयुष्यात दिशाच लागणार नाही. जातीभेद मोडू इच्छिणारे लोक सामाजिक दुर्गतीस पोचणार हे जे भय तुम्ही सांगितले ते खरे खुरे आहे. समाजातील सर्व जातीपेक्षा आणि वर्गापेक्षा श्रेष्ठ अशी जात स्थापन करण्याचे ध्येय नसले म्हणजे मिश्र विवाहाची संतती विदूर अक्कर मासे किंवा कडू मराठे यांच्यामध्ये समाविष्ट होत जाणार. पण काही महाकार्य साधनेची दृष्टी जातीभेद मोडू पाहणाऱ्या लोकांपुढे राहिली तर मात्र त्या वर्गात मूर्घ्नी सर्व लोकस्य हे भवितव्य आहे. पण समाजातील सर्व जातींपेक्षा श्रेष्ठ अशी जात निर्माण तरी कशी करायची हे जो जाणील तो जगातील एक महापुरुष होईल. म्हणजे ते तुला ठाऊक नाही काय? आज माझ्या मनात अंधुक कल्पना आहेत, केव्हा तरी त्यांना निश्चित स्वरूप लवकरच येईल. जातीभेद मोडण्याचा विचार तत्वतः चूक आहे काय असे आप्पासाहेबांनी विचारले तेव्हा वैजनाथ शास्त्री यांनी आप्पासाहेबास सांगितले की जातीभेद मोडण्याचे ध्येय चुकीचे मुळीच नाही. प्राचीन काळापासून ऋषींचे तेच ध्येय होते. ब्राह्मण जात जी तयार झाली ती सर्व जातींना उच्च वर्गीयांमध्ये स्थान मिळावे एवढ्यासाठीच तयार झाली आणि अत्युच्च विद्येचे संरक्षण आणि विकास ही होण्यासाठीच तयार झाली. नाहीतर जुनी भिक्षुकी जातच देशात असती तर जातीचे नाव अजून अर्थवा किंवा अथर्वा या प्रकारचेच राहिले असते. जातीभेद मोडावा हे ध्येय ठेवून जातीभेद कधीच मोडत नाही. समाजाच्या अत्यंत श्रेष्ठ प्रकारच्या सेवेचे काम जे लोक घेतात त्यांना जाती नियमाने बद्ध ठेवणे कधीच उपयुक्त होणार नाही हे प्राचीनाने ओळखले होते. वशा उच्च वर्गाने आपल्यात नवा घेण्याचे स्वातंत्र्य आपणास ठेवले होते. ध्येयवादी मंडळीत जातीभेद आपल्यापुरता आपल्या कार्यासाठी मोडतात असे आपले म्हणणे आहे काय? होय, अगदी तसेच. ज्याच्या पुढे मोठे ध्येय नाही त्याला जातीभेद मोडण्याची आवश्यकताही नाही. सध्या जातीभेद नको म्हणणाऱ्या मंडळींपुढे ध्येय नाही काय? अगदीच नाही असे नाही, आहे ते दुर्बल आहे. ज्याची इति कर्तव्यता केवळ पोट भरण्याची व 2 पैसे मिळवण्याची आहे त्याला जातीभेद असला काय की नसला काय सारखाच. तो कशाला संशयित प्रकारच्या लग्नाच्या भानगडीत पडेल? त्याला जातीविरुद्ध स्वातंत्र्यही नको आहे. जातीभेद नको कोणाला वाटतो? तर ज्याचे त्यापासून काही नुकसान होत असेल त्यांनाच. विशेष करून ज्यांना आपल्याला वरच्या प्रकारचे जामात हवे असे वाटत असते आणि तसल्या प्रकारचे जामात जातीत सापडत नाहीत त्यांना जातीभेद मोडावासा वाटतो असे आपण स्पष्ट समजले पाहिजे. हा त्यांचा प्रयत्न जातीभेद मोडण्यासाठी नसून बडे नोकर जात तयार करण्यासाठी आणि तीतील पोटजाती मोडण्यासाठीच आहे. पण हे ध्येय सर्व राष्ट्रभर पसरणार नाही आणि त्यामुळे या कार्याला फारसे यश आले नाही. लोकांना यश का आले नाही यावर मला भाष्य नको आहे. राज्य गेले म्हणजे ते कशाने गेले यावर शेकडो भाष्य आहेत आणि प्रत्येक भाष्यकार आपलेच मत खरे म्हणून म्हणणारा आहे. तर मग तुम्हास काय पाहिजे? जातीभेद मोडण्यासाठी यशस्वी प्रयत्न करणे शक्य आहे काय हे मला समजले पाहिजे. प्रत्येक काळात जुन्या जाती मोडून नव्या जाती तयार होण्याची क्रिया चाललीच आहे. तर जातीभेद दुर्लक्षिणारी आणखी एक जात तयार करावयास आपणास पाहिजे काय? मला तेवढेच नको आहे. जातीभेद मोडणाऱ्या लोकांची जर जात बनलीच तर ती समाजात प्रतिष्ठितपणा पावली पाहिजे. पण अशा तऱ्हेचा आग्रह धरणारा मनुष्य स्वतःच्या मनाचा खंबीर लागतो. तुम्ही तसे खंबीर नाही. काय, माझ्या मनाच्या खंबीरपणाविषयी तुम्ही संशय व्यक्त करता? अर्थात करतो. तो का बरे? तुमच्या कर्जामुळे जे क्रमप्राप्त झाले त्याचा तुम्ही तिरस्कार करता. तो कसा? आप्पांनी विचारले. तुम्ही आपल्या मुलीचे नाव देखील का सोडून दिले आहे? तिने जर सुशिक्षित कुमारीच्या नावाला बट्टा आणणारे कर्म केले तर त्याची काय प्रशंसा करावयाची? तिने काय गैर केले? आपणासारखी मंडळी तिच्या कर्माला काय म्हणतील? मी तर विशेष गैर म्हणत नाही. म्हणजे पुरुषाच्या सत्तेखाली पूर्णपणे गेल्याशिवाय पुरुष सायुज्याचा आणि मातृत्वाचा हक्क तिने प्रस्थापित केला आहे. दुसरे काय केले? स्त्रियांनी अविवाहित असता मातृत्व पत्करणे ही गोष्ट चांगली आहे काय? ती गैर का बरे? समाजात चालू असलेल्या रीतीच्या विरुद्ध आहे एवढेच मी म्हणतो. का बरे? स्त्रियासंबंधी जे कायदे किंवा नीतीनियम झाले ते मध्यम वर्गाने किंवा उच्च वर्गाने तयार केले आहेत. या वर्गात पुरुष बायकांना आणि त्यांच्या अपत्यांना पोसतो म्हणून त्यांनी बायकांना आपले अंकित केले आहे.
पण आर्थिकदृष्ट्या स्त्री जेव्हा स्वतंत्र असते तेव्हा तिला कोणते नियम लागू असावेत याविषयी जगाने अजून विचारच केला नाही. तो जगाने करावयास पाहिजे. तुमच्या मुलीलाच आपल्या वागण्याचे रहस्य तुम्ही विचारले काय? नाही. म्हणजे तुम्ही तिचे भणणे ऐकल्याखेरीज तिला वाईट ठरवता? तुमचे म्हणणे काय आहे? तुम्हाला जगापेक्षा आपले श्रेष्ठत्व सांगणारी ज्ञाती तयार करावयाची असेल तर त्या ज्ञातीच्या स्थापनेसाठी त्याबरोबर निराळे नीतीशास्त्र आणि निराळे सामाजिक ध्येय पाहिजे. तुम्ही काय केले आणि तुमच्या मुलीने काय केले याचे शास्त्रीय स्वरूप तुमच्या लक्षात आले नाही. तुमची सासू मास्तरीण म्हणजे स्वावलंबी स्त्री होती. तिने नवरा नाकारला आणि लग्नाशिवाय प्रजोत्पत्ती केली. हे तिने जे केले ते गैर केले असे तुम्ही समजता आणि तिच्या मुलीशी आपण लग्न केले व त्यात आपण मोठे औदार्य दाखवले असे तुम्ही समजता आणि तुमची मुलगी लग्नाशिवाय एका मनुष्यापाशी राहिली हे तुम्ही गैर समजता. हे सर्व तुमचे वागणे जुन्या कल्पनांचे द्योतक आहे. तुमच्या सासूने आणि मुलीने काही एक गैर केले नाही. त्यांच्या आयुष्याचे रहस्य तुम्हाला समजले नाही एवढेच. आणि ते तुम्हाला समजले? होय. ते कसे? तुमच्या सासूने मातृसत्ताक कुटुंब स्थापन केले पण त्या कुटुंबातील एका मुलीने वाकडे वळून पुन्हा पितृसत्ताक कुटुंबात आपला समावेश करून घेतला आणि तुमची मुलगी पुन्हा मातृसत्ताक कुटुंब स्थापनेकडे वळली. तुमचे अगळबंब संज्ञाचे पांडित्य झाले. तुमच्या या पांडित्याप्रमाणे प्रत्येक नायकीण दुराचारी स्त्री नाही तर ती केवळ मातृसत्ताक कुटुंब स्थापन करणारी आहे. अर्थात ती दुराचारी नाही. जेव्हा स्त्रियांना आर्थिक स्वायत्तता उत्पन्न होते तेव्हा पुरुषांनी लादलेली बंधने मुळीच टिकावयाची नाहीत. नर्तिकेस नीतिनियम कोणते लावावेत याविषयी पुन्हा विचार हवा. आर्थिक स्वायत्तता असलेल्या स्त्रियांना पतीसेवेचा धर्म मुळीच चालत नाही. त्यांच्यावर पतीची हुकूमत चालत नाही. त्यामुळे स्वतंत्र उपजीविका करणाऱ्या स्त्रियांसाठी निराळा कौटुंबिक धर्म पाहिजे. आपल्याकडे गाणे बजावणे करणाऱ्या स्वायत्त स्त्रियांना पतिव्रता धर्म मुळीच सांगितला नाही. स्त्रिया जर स्वायत्त किंवा स्वावलंबी झाल्या तर पतिव्रता धर्म टिकायचाच नाही. एकतर त्यांचे लग्नच होणार नाही आणि जर झालेच तर त्याचे आयुष्य दुःखमय होईल. त्यांचे नवरे नालायक आणि गाढव निघतील. त्याची उपजीविका ज्या पुरुषांच्या सहकारितेमुळे चालते त्यांच्या त्या अंकित होऊ लागतील. तुम्हाला श्रीमयत गणिका व्याप्ता हा श्लोक ठाऊक आहे ना? कोणता श्लोक? त्या श्लोकाचे श्रीमते गर्णिका व्याप्ता गृहस्थ शैश्व कुलांगणा यतिभी विधर्वा व्याप्ता असे पहिले तीन चरण आहेत आणि चौथा चरण तो जरा अश्लील आहे म्हणून आमच्या एका मित्राने तो काढून त्याला एक निराळा चौथा चरण जोडला. तो कोणता? तो डॉक्टर हे परिचारिका असा जोडला आहे. चौथ्या पदाचा आजचा अभिमत पाठ हा समजावा. तुमचे म्हणणे असे आहे का की स्त्रिया आर्थिकदृष्ट्या स्वायत्त बनल्या म्हणजे त्यांना पातिव्रत्य धर्माचे नीतिनियम लागू होत नाहीत? माझे एवढेच म्हणणे की ते कठोर रीतीने वापरताच येणार नाहीत. आपणास वरच्या वर्गाची म्हणवणारी मंडळी खालच्या वर्गाच्या स्त्रियाच्या नीतिमत्तेविषयी वारंवार बोलत असतात पण तसे बोलावयाचे कारण नाही. त्या स्त्रियांचे मनोधर्म निराळे आणि ब्राह्मण आदी स्त्रियांचे मनोधर्म निराळे असे मी मुळीच समजत नाही. मनोधर्म निराळे नसतील पण शिक्षणाचा आणि संस्कृतीचा परिणाम उच्च वर्गात अधिक आहे. कसले शिक्षण आणि कसली संस्कृती? खरे कारण वरच्या वर्गातील स्त्रियांना आर्थिक स्वायत्तता नसते आणि त्यांच्यावर पैसे आणण्याची जबाबदारी देखील नसते आणि त्यामुळे त्यांचे व पैसे मिळवाव्या लागणाऱ्या स्त्रियांचे आचरण निरनिराळे होते. स्त्रियांच्या आर्थिक स्वायत्ततेचा परिणाम जर अशा प्रकारचा होणार असेल तर मी म्हणतो की स्त्रियांना आर्थिक स्वातंत्र्यच नको. पण तसे चालावयाचे नाही. विधवा स्त्रिया व कुमारी यांना उपजीविका स्वतःची स्वतःच करावी लागणार आणि पुष्कळदा पुरुषाच्या दौर्बल्यामुळे देखील द्रव्यार्जनाचा भार स्त्रियांवरच पडणार. तर आता बऱ्याच स्त्रियांना आर्थिक स्वातंत्र्य सर्वकाळ राहणार ही गोष्ट लक्षात आणून म्हणजे सामाजिक सत्याकडे स्पष्ट अवलोकन करून स्त्रियांकरता निराळे नीतिनियम केले पाहिजेत. ते कोणते? इतक्यात शास्त्री भवनच्या लक्षात आले की गप्पा मारी टेकडीवर चढू लागले म्हणजे दम लागतो. मग ते एका धोंड्यावर स्थानापन्न झाले आणि काही वेळ विश्रांती घेऊन विडी शिलगावून एक दोन झुरके मारून पुढील उत्तर देते झाले. ते कोणते? म्हणजे वाटेल त्या स्त्रीस पुरुषाशी लग्न करताना ते मातृसत्ता कुटुंब पद्धतीने लग्न लावावयाचे किंवा पितृसत्ता कुटुंब पद्धतीने लावावयाचे
याविषयी स्वातंत्र्य दिले पाहिजे. जर तिने मातृसत्ताक पद्धतीने लग्न लाविले तर तिला नवऱ्याला वाटेल तेव्हा टाकून देण्याचे स्वातंत्र्य असले पाहिजे. तिचा नवऱ्याच्या मालमत्तेवर हक्क मुळीच नाही व नवऱ्याचा मुलावर हक्क नाही व अशा प्रसंगी स्त्रीने व पुरुषाने एकत्र राहिले पाहिजे असेही नाही. मिसेस केतकर यांचे व्याख्यान हिंदुस्तान रिव्ह्यू मध्ये मी वाचले, त्यांच्या कल्पना मला पुष्कळ पटतात. तुमची ही सुधारणा कोणीही मान्य करणार नाही व प्राचीन महर्षींनी सांगितलेल्या धर्माचा अवलंब करणारे आपले हिंदू तुमचे म्हणणे पत्करणार नाहीत व नवीन मताचे लोकही पत्करणार नाहीत. न पत्करोत, ज्यांना पटेल ते पत्करतील. म्हणजे तुम्ही आपणाला जगातील सर्व धर्मवेत्यांपेक्षा शहाणे म्हणवता काय? होय, जगातील धर्मवेत्यांना जो जगाचा इतिहास ठाऊक होता त्यापेक्षा मला अधिक ठाऊक आहे. त्यांची पत्र आज माझ्यापुढे सांगू नका. जुने वसिष्ठ, विश्वामित्र आणि त्या सर्वांपेक्षा श्रेष्ठ मी वैजनाथ आहे. आप्पासाहेब काही वेळ चूप बसले. इतक्यात आप्पासाहेबांना शास्त्री बुवांच्या पगड्या मारुतीची आठवण झाली आणि ते म्हणाले, आपल्याला पगड्या मारुतीकडे जावयाचे आहे ना? राहू द्या पगड्या मारुती, येथे हवा चांगली आहे तीच खात बसतो. आप्पासाहेब पुढे बोलले, पण शास्त्री बुवा, तुम्ही आज जे विचार बोलता ते तुमचेच आहेत काय? माझ्या बायकोची प्रियमवदा गोडबोले नावाची एक मैत्रीण होती. ती स्त्रियांच्या हक्कासंबंधाने बोलणारी होती. ती म्हणत असे की सर्व धर्मशास्त्र पुरुषी आहे आणि ते मुख्यतः समाजातील ज्या वर्गात पुरुष बायकांना पोसतात अशा वर्गाने बनवले आहे आणि ते सर्व समाजाच्या माथी मारले आहे. हिंदुस्थानात ज्या स्त्रिया कुटुंब पोषणासाठी बाहेर जाऊन काम करतात अशा स्त्रिया 3/4 आहेत. असे असता पुरुषांनी पोसलेल्या 1/4 स्त्रियांना लागू पडणारे नियम सर्व समाजावर लादणे हा अन्याय आहे, हे ती माझ्या बायकोस वारंवार सांगत असे. ती आणखी म्हणत असे की राष्ट्र म्हणजे बायका, पुरुष नव्हेत. समाजातील 3/4 पुरुष मरून गेले व बायकाच उरल्या तरी पुढची पिढी अनेक पत्नी पद्धतीचा अवलंब करून भरून काढता येईल. पण बायकाच जर मेल्या आणि पुरुष सपाटून उरले तर राष्ट्र संवर्धन होणार नाही. यासाठी प्रजावर्धनासाठी जे नीतीनियम करावयाचे त्याचे कर्तृत्व पुरुषाकडे ठेवता येणार नाही. शास्त्रीबुवा, तुमच्या पाप पुण्याच्या कल्पना आहेत तरी काय? आप्पासाहेबांनी विचारले. आपली धर्माची व पाप पुण्याची कल्पना नेहमी बदलत असते. खरे वेदांती पाप किंवा पुण्य हे काहीच समजत नाहीत. असे असता विशिष्ट आचरण पाप अगर पुण्य म्हणून व्यवहारात समजले जाते त्याची निर्भयपणे उजळणी व्हावयास नको काय? ही उजळणी कोणीही अजून केली नाही. पाश्चात्य देशातील शास्त्रज्ञ अजून धार्मिक ग्रंथावर उपजीविका करणाऱ्या पाद्र्यास भीत आहेत आणि यामुळे धर्मग्रंथाची उलटापालट करणे हा ज्या ब्राह्मणांचा अधिकार आहे त्या ब्राह्मणांनीच हे कार्य केले पाहिजे आणि याला सुरुवात करण्यासाठी मी वैजनाथ याविषयी पुढील नियम देत आहे. स्त्रीने अविवाहित असता मातृत्व पत्करले तर ते वस्तुतः पाप नाही. ते पाप समजले जाते याचे कारण त्याचा परिणाम इष्ट होत नाही हे होय. स्त्री लग्नाशिवाय पुरुषापाशी राहिली तर त्या स्त्रीला पुरुषाच्या इस्टेटीवर अधिकार उत्पन्न होत नाही व त्या स्त्रीपासून उत्पन्न होणाऱ्या प्रजेस बापाच्या इस्टेटीवर हक्क उत्पन्न होत नाही. म्हणून विवाहाशिवाय प्रजोत्पत्ती निवेदिली आहे. म्हणजे हे सर्व खेळ पैशांचेच आहेत. यात परलोकाचा किंवा ईश्वरी आज्ञेचा संबंध नाही. जुन्या काळात काणीनाला देखील वारसा हक्क असेच. अविवाहित मातृत्वामुळे स्त्रियांना व मुलांना सांपत्तिक अपकर्षाची शिक्षा मिळत आहे तर त्यापेक्षा अधिक कठोर शिक्षा कशाला? विवाहाशिवाय प्रजोत्पत्ती करणाऱ्यास त्यापासून होणाऱ्या सांपत्तिक अपकर्षाची शिक्षा पुरी आहे काय? आप्पासाहेबांनी विचारले. होय, शिवाय हा सांपत्तिक अपकर्ष देखील टाळता येण्याजोगा आहे. स्त्रियांना विवाहाशिवाय संतती उत्पन्न करण्याचा अधिकार देखील मान्य करावयास हरकत नाही. पण तुम्ही सांगता त्या प्रकारच्या विचित्र धर्मशास्त्राची तरी आवश्यकता काय आहे? जग अजून जंगलीच आहे. प्रगतीच्या खऱ्या सेवकास हे जंगली जग उपाशी मारित आहे. ज्याचे फळ अनेक दिवसांनी मिळणार अशा व्यक्तीस पोसावयास समाज तयार नाही. यासाठी धर्मस्थापनेच्या किंवा धर्मसंरक्षणाच्या कामासाठी ते काम करणाऱ्यावर ब्रह्मचर्य व्रत लादले गेले आहे. प्राचीन काळचे कित्येक लोक उपाध्य वर्गाची खच्ची करीत असत. हिंदुस्थानात देखील ज्या समाज सुधारणेचे कार्य करावयाचे आहे अशा वर्गात संन्यासी बनावे लागते.
कारण ज्याचे फल अत्यंत उशिराने मिळते अशा कार्यासाठी पैसे देण्याचे काम समाज फार हळूहळू शिकत आहे. केवळ संशोधनात आयुष्य घालवणाऱ्याच लोक पोसावयास मुळीच तयार नाहीत. यासाठी अशा वर्गाच्या सोयीसाठी निराळी विवाह संस्था व निराळे कायदे पाहिजेत. आतापर्यंत लोकांना एवढे समजले आहे की संन्यासी किंवा भिक्षू यास जेवण द्यावे किंवा पोसावे आणि ज्ञानाची किंवा विद्येची जोपासना करणाऱ्यांनी संन्यासी व्हावे व लोकांनी त्यास जेवण द्यावे, एवढे पुरे नाही. समाज हितकर्त्यास याहून अधिक पाहिजे. मी असे म्हणतो की असल्या पुरुषांवर सक्तीचे ब्रह्मचर्य मुळीच लादू नये, तर त्यांना संसाराची काळजी न वाटता त्यांनी जे सत्कार्य आपल्या हाती घेतले असेल ते त्यास शक्य व्हावे. यासाठी यांच्या पोषणाचा भार जर स्त्रिया पत्कारावयास तयार होतील तर चांगले. लोक हितेच्छुन्नी व ज्ञान हितेच्छुन्नी ब्रह्मचर्य का पत्करायचे? उत्तर एवढेच, ज्याचे फळ दूर आहे अशा कार्यात गुंतलेल्या लोकांस पोसावयास समाज तयार नाही म्हणून. तर अशा लोकांच्या संगोपनाचे कार्य बायकांनी करावयास काय हरकत आहे? माझ्या हातून जे कार्य झाले त्याचे बरेच किंबहुना निम्म्याहून अधिक श्रेय माझ्या बायकोलाच देतो. तिने माझी काळजी घेतली, माझ्या कार्यासाठी तीच द्रव्य प्राप्ती करीत होती आणि मी काम आपले स्वेच्छेने करीत होतो. ती सुशिक्षित होती आणि मी जे जे करीत होतो त्याची तिला मोठी चाहा होती. माझ्या वाचनाचे फळ तिला जेवताना होणाऱ्या संभाषणामुळे मिळे. त्याचप्रमाणे मी कोणत्याही संशोधनात गुंतलो म्हणजे त्या संशोधनाच्या अनेक टप्प्यांवर असता ती त्याविषयी चर्चा देखील करीत असे आणि मला त्यामुळे ती कार्यातील खरी सहकारी असे वाटत असे. अशी सहचारिणी मला लाभली हेच मी आपले भाग्य समजतो व सर्व श्रीमंताहून मी आपल्याला श्रीमंत समजत होतो. तिने माझ्या प्रवासासाठी देखील पैशाची ददात पडू दिली नाही. एखाद्या मोठ्या खर्चाचा प्रवास करावायचा झाला म्हणजे मी तिला 15-20 दिवस आगाऊ कळवीत असे, म्हणजे ती पैसे तयार करी. तिला 100 रुपये पगार मिळत होता आणि त्यामुळे 200-300 रुपये ती वाटेल तेव्हा उसने काढून माझ्या प्रवासाला देई आणि ते पैसे पुढच्या महिन्यात काटकसर करून फेडीत असे. मग गुरु महाराज, तुमच्या घरचा आयुष्यक्रम कसा होता? तुमची बायको तर सर्व तुमचीच काळजी करीत होती. इकडे तुमच्या बायकोला मात्र तुम्ही आपल्या कार्यासाठी मेहनत करायला लावता आणि स्त्रियांना नवऱ्याला वाटेल तेव्हा टाकून देण्याचा हक्क आहे आणि मुलीला अविवाहित असता मातृत्व पत्करण्याचा हक्क आहे अशा गोष्टी बोलता. तुम्हाला हे विसंगत वाटत असेल पण तसे नाही. का बरे? माझ्या बायकोला मला वाटेल तेव्हा काढून टाकायचे स्वातंत्र्य होतेच. मी खरे सांगतो की पूर्ण स्वातंत्र्य असले म्हणजे त्याचा फायदा घेण्याची देखील बुद्धी होत नाही. हा नियम शारदाबाईंसारख्या विदुषींना लागू असेल इतरास नाही. वैजनाथ शास्त्र्यांना त्या विधानाने आनंद झाला व ते पुढे आपल्या बायकोच्या गोष्टी अधिकाधिक सांगू लागले. पण पुढे त्यांनी असे सांगितले की माझ्या सर्व मतांचे पद्धतशीर आणि सर्व बाजूंनी विवेचन झाले म्हणजे माझे म्हणणे तुम्हाला विचित्र वाटणार नाही. वैजनाथ शास्त्र्यांनी परत येताना सविस्तर विवेचन पुढल्या भेटीत करीन असे आश्वासन दिले. वैजनाथ शास्त्र्यांची आणि आप्पासाहेबांची जी मुलाखत झाली ती आप्पासाहेबांना वाटले त्यापेक्षा पुष्कळच यशस्वी झाली. वैजनाथ शास्त्री तर जे आपले ध्येय आहे आणि जे साध्य होत नाही तेच ध्येय घेऊन बसला आहे आणि ते ध्येय कोणत्या उपायांनी आणि कोणत्या परिस्थितीत साध्य होईल याची रूपरेखा तयार करीत बसला आहे. तर हाच तत्ववेत्ता आपणास खरा मार्ग सांगेल असे आप्पासाहेबांना वाटले.